ही कथा अशा एका माणसाची आहे ज्याच्याकडे पदव्या नव्हत्या, पण अनुभवाचं असं विद्यापीठ होतं ज्याने भल्या भल्या इंजिनियर्सना नतमस्तक केलं. ही कथा आहे श्रद्धेची, संयमाची आणि त्या एका 99,000 रुपयांच्या गुपिताची. त्या दिवशी अरबी समुद्र इतका शांत होता की जणू त्याने श्वास रोखून धरला होता. लाटांची धाज नव्हती की वाळ्याची झुळूक. आकाशाचा निळा रंग आणि खाली अथांग पुसरलेलं पाणी यांच्यामध्ये एक अवाढ्य लोखंडी बेट उभं होतं. ते बेट म्हणजे सागर राणी, विक्रम सिंघानियाच्या ताफ्यातील सर्वात डौलदार आणि सर्वात शक्तिशाली जहाज. पण आज ही सागर राणी लाचार होती. समुद्राच्या मध्यभागी जिथे चोहीकडे फक्त पाणीच पाणी होतं, तिथे हे जहाज जागीच खेळलं होतं. काय झालंय नेमकं? इंजिन का थांबलंय? विक्रमचा आवाज डेकवर घुमला. त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. हा केवळ एका जहाजाचा प्रश्न नव्हता, तर कोट्यावधींच्या कराराचा आणि सिंघानिया साम्राज्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. जहाजावरचे मुख्य इंजिनियर, ज्यांनी परदेशातून पदव्या घेतल्या होत्या, ते घामाने ओले चिंब झाले होते. सर, आम्ही सगळं तपासलं. इंधन पंप ठीक आहे, कूलिंग सिस्टीम चालू आहे, इलेक्ट्रिकल पॅनलमध्ये कोणताही बिघाड नाही. तरीही इंजिन सुरू व्हायला तयार नाही. जणू या जहाजानेच हार मानलीये. 1 दिवस गेला, 2 दिवस गेले. जहाजावरचे अनुभवी तंत्रज्ञ हताश झाले होते. विक्रमचा फोनची रिंग सतत वाजत होती. क्लायंट्सचे फोन, नुकसानीचे आकडे आणि बुडणारी प्रतिष्ठा यामुळे विक्रमचं डोकं सुन्न झालं होतं. त्या रात्री तो एकटा डेकवर उभा राहिला. समोरचा काळा समुद्र त्याला गिळायला येतोय असं वाटत होतं. तेव्हा त्याला आपल्या वडिलांची आठवण आली. त्याचे वडील रमेश सिंघानिया म्हणायचे, विक्रम, जेव्हा विज्ञानाचे रस्ते संपतात तेव्हा अनुभवाचा पायंडा सुरू होतो. अशा वेळी माणसाकडे नाही तर मातीशी जोडलेल्या ज्ञानाकडे जा. विक्रमने फोन उचलला आणि एका अशा माणसाला कॉल लावला जो गेल्या 10 वर्षांपासून निवृत्त होऊन कोकणातल्या एका छोट्या गावात शांत आयुष्य जगत होता. हॅलो जयंत काका, मी विक्रम बोलतोय. दुसऱ्या टोकावरून एक खर्जातला शांत आवाज आला. बोला विक्रमजी, एवढ्या रात्री फोन? काही संकट आहे का? विक्रमने सगळी हकीकत सांगितली. जयंत काका शांतपणे ऐकत होते. ते 75 वर्षाचे होते. ज्या काळात कम्प्युटर नव्हते त्या काळापासून त्यांनी जहाजांच्या इंजिनशी मैत्री केली होती. लोक त्यांना इंजिनचा डॉक्टर म्हणायचे. मी येतोय, जयंत काका फक्त इतकंच म्हणाले. 2 दिवसानंतर एका छोट्या बोटीने जयंत काका जहाजावर पोहोचले. अंगात एक जुना सदरा, डोळ्यांवर जाड चष्मा आणि हातात एक कापडी पिशवी. त्यांना पाहून जहाजावरचे तरुण इंजिनियर आपापसात कुजबुजू लागले. या म्हाताऱ्याला काय कळणार? आम्ही लॅपटॉप लावून इंजिन तपासलं तरी काही सापडलं नाही. हे काय करणार? पण जयंत काकांनी कोणाकडेच लक्ष दिलं नाही. ते सरळ इंजिन रूम मध्ये गेले. ती इंजिन रूम म्हणजे जणू नरकाचं द्वार होतं. प्रचंड उष्णता आणि तेलाचा उग्र वास. जयंत काकांनी इंजिनच्या अवाढ्य लोखंडी शरीरावर हात फिरवला. त्यांनी डोळे मिटले. एखाद्या डॉक्टरने रुग्णाची नाडी तपासावी तसं ते इंजिनच्या प्रत्येक भागाला स्पर्श करत होते. कधी ते कान लावून काहीतरी ऐकण्याचा प्रयत्न करायचे, तर कधी फक्त त्या लोखंडाचा वास घ्यायचे. 2 तास झाले. अख्खं जहाज श्वास रोखून बघत होतं. जयंत काका इंजिनच्या एका विशिष्ट कोपऱ्यात थांबले. त्यांनी आपल्या कापडी पिशवीतून एक छोटंसं जुनं हतोडं काढलं. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, एक दीर्घ श्वास घेतला आणि इंजिनच्या एका लहानशा पाईपवर टन करून एक छोटासा घाव घातला. फक्त एकच घाव, आणि चमत्कार झाला. त्या शांत पडलेल्या राक्षसाच्या पोटातून एक घरघर ऐकू आली. इंजिन थरथरलं, धूर निघाला आणि बघता बघता संपूर्ण इंजिन रूम धडधड आवाजाने दुमदुमली. सागर राणी पुन्हा जिवंत झाली होती. सगळ्यांनी एकच जल्लोष केला. विक्रमच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण जयंत काका मात्र शांतपणे आपलं हातोडं पुसून पिशवीत ठेवत होते. जहाज किनाऱ्याला लागलं. विक्रमने जयंत काकांचं आदरातिथ्य केलं आणि विचारलं, काका, तुमची फी? तुम्ही आमचं कोट्यावधींचं नुकसान वाचवलंय. जयंत काकांनी एका कागदावर बिल लिहून दिलं. विक्रमने कागद उघडला आणि तो थबकला. त्यावर लिहिलं होतं 1 लाख रुपये. विक्रमचा एक तरुण मॅनेजर बाजूलाच होता. तो वैतागून म्हणाला, काय? एका हातोड्याच्या घावाचे 1 लाख रुपये? हे तर लुटमार आहे. काका, तुम्ही फक्त 5 मिनिटे काम केलंय. जयंत काका हसले. त्यांनी पेन घेतला आणि त्या बिलाचा तपशील लिहून दिला. तो तपशील पाहून तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाची मान शर्मेने खाली गेली. बिलावर लिहिलं होतं, हातोड्याने घाव मारण्याचे 1,000 रुपये. तो घाव नेमका कुठे मारायचा हे शोधण्याचे 99,000 रुपये. जयंत काका विक्रमच्या जवळ आले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, विक्रम, हे 1 लाख रुपये माझ्या 5 मिनिटांच्या कामाचे नाहीयेत, तर माझ्या आयुष्याच्या 50 वर्षांच्या अनुभवाचे आहेत.
मी 50 वर्ष या समुद्रात घालवली, कित्येक रात्री झोपलो नाही, हजारो वेळा अपयशी झालो, तेव्हा कुठे मला समजलं की इंजिनचा जीव कुठे अडकलाय. ज्ञान पुस्तकात मिळतं, पण समज अनुभवातूनच येते. जयंत काकांचं ते वाक्य ऐकून विक्रम भूतकाळात हरवला. त्याला त्याचे वडील रमेश सिंघानिया आठवले. विक्रमचे वडील रमेश सिंघानिया हे याच बंदरावर एक साधे हमाल होते. विक्रमला आठवतंय, एकदा पावसात घरचं छप्पर गळत होतं. बाबांकडे पैसे नव्हते. ते रात्रभर त्या गळत्या छपराखाली बादली धरून बसले होते. विक्रमने विचारलं होतं, बाबा, आपण गरीब का आहोत? बाबांनी हसून उत्तर दिलं होतं, बाळा, गरिबी ही खिशात असते, डोक्यात नाही. तू शिक, मेहनत कर, पण लक्षात ठेव, जेव्हा तू मोठा होशील तेव्हा त्या माणसाचा सन्मान कर ज्याच्या हाताला कामाचे चट्टे पडले आहेत. कारण खरी श्रीमंती घामात असते, गळ्यातल्या सोन्याच्या साखळीत नाही. विक्रमने पाहिलं, जयंत काकांचे हात खडबडीत झाले होते. त्या हातांवर इंजिनच्या ऑइलचे डाग होते, जे आता कधीच निघून जाणार नव्हते. ते डाग म्हणजे त्यांच्या संघर्षाचे अलंकार होते. त्या दिवशी विक्रमने जयंत काकांना फक्त 1 लाख रुपयेच नाही दिले, तर त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. त्याने त्या दिवशी आपल्या ऑफिसमध्ये एक नवीन नियम लागू केला, अनुभवाचा सन्मान. आजच्या काळात आपल्याला सगळं काही इन्स्टंट हवं असतं. गुगलवर सर्च केलं की उत्तर मिळतं, पण अनुभवाचं उत्तर गुगलवर मिळत नाही. ते आयुष्य जगल्यावरच मिळतं. जयंत काकांनी फक्त जहाज दुरुस्त केलं नव्हतं, तर त्यांनी विक्रमला आणि तिथल्या तरुण इंजिनियर्सला एक मोठा धडा दिला होता. डिग्री तुम्हाला नोकरी देऊ शकते, पण सन्मान तुमचा अनुभवच मिळवून देतो. यशाची उंची गाठताना तुमच्या मुळांना विसरू नका. कष्टाला शॉर्टकट नसतो. जो एक घाव जगाला सोपा वाटतो, त्यामागे अनेक वर्षांची तपश्चर्या असते. समुद्रावर आता सूर्य मावळत होता. सागर राणी पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला निघाली होती. विक्रम डेकवर उभा राहून लांब जाणाऱ्या त्या जहाजाकडे बघत होता. त्याला जाणवलं की आपण आयुष्यात कितीही मोठे झालो, कितीही संपत्ती कमावली, तरी आपण नेहमीच एक विद्यार्थी असतो. हे आयुष्य म्हणजे एक अथांग समुद्र आहे, आणि आपलं शरीर म्हणजे एक जहाज. कधी ना कधी हे जहाजही बंद पडणार, थकणार. अशा वेळी आपल्याला गरज असते एका जयंत काकांची, म्हणजेच आपल्या घरातील मोठ्या माणसांची, त्यांच्या अनुभवाची आणि त्यांच्या त्या एका मार्गदर्शक घावाची. मित्रांनो, तुमच्या घरातही असे जयंत काका असतील. तुमचे वडील, तुमचे आजोबा किंवा एखादा जुना जाणकार माणूस. त्यांना जुन्या विचारांचे म्हणून बाजूला सारू नका, कारण जेव्हा तंत्रज्ञान हात टेकते तेव्हा त्यांचा अनुभवच आपल्याला किनाऱ्याला लावतो. लक्षात ठेवा, हातोडा मारणं सोपं असतं, पण तो कुठे मारायचा हे शिकण्यासाठी आयुष्य खर्ची घालावं लागतं. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्ही फक्त पदव्या गोळा करत आहात की अनुभव? तुम्ही फक्त धावत आहात की काही शिकत आहात? कारण एक दिवस असा येईल जेव्हा तुमच्याही आयुष्याचं जहाज मध्येच थांबेल, आणि तेव्हा फक्त तुमचा अनुभवच तुम्हाला तारून नेईल. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या वयस्कर माणसाला पाहाल, तेव्हा त्यांच्या सुरकुतलेल्या हातांकडे बघून विचार करा की या हातांनी किती जहाजांचे इंजिन सुरू केले असतील आणि किती वादळं पेलली असतील. अनुभवाचा आदर करा. आयुष्य तुम्हाला आपोआप मार्ग दाखवेल. मित्रांनो, कथा मनाला भिडली असेल तर विकी कथा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका हृदयस्पर्शी कथेसह. धन्यवाद.